एक्टिव महाराष्ट्र आवाज जनतेचा। पाथरवाला बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालयासमोर मानवहित लोकशाही पक्षाच्या वतीने आमरण उपोषण। अंबड तालुक्यातील मौजे पाथरवाला बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालयासमोर मानवहित लोकशाही पक्षांच्या वतीने आमरण उपोषण करण्यात आले। यावेळी मानवहित लोकशाही पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन भाऊ साठे यांच्या नेतृत्वाखालील मानवहित लोकशाही पक्षाचे अंबड तालुका अध्यक्ष भगवान अडांगडे, तालुका उपाध्यक्ष आकाश कारके व लोकशाही मानवहित लोकशाही पक्षाचे गेवराई तालुका अध्यक्ष बाबासाहेब कांबळे, युवा तालुका अध्यक्ष अमोलभैया सुतार, शहराध्यक्ष सूरज दाभाडे, उपाध्यक्ष विकास झाकडे, सचिन अरुण हातागडे व इतर पदाधिकारी 20/7/2023 रोजी सकाळी 11 वाजता ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले। यावेळी त्यांच्या मागण्या अण्णाभाऊ साठे सभागृह बांधण्यात यावे, मातंग समाजातील चौकातील झेंड्याचे सुशोभीकरण करण्यात यावे यासाठी आमरण उपोषण करण्यात आले। यावेळी उपस्थितांना माननीय राजेश टोपे यांच्या फोन पाथरवाला बुद्रुक ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांना आला असता त्यांनी आश्वासन दिले। आपल्या गावात अण्णाभाऊ साठे यांचे सभागृह व अण्णाभाऊ साठे चौकाचे सुशोभीकरण करण्यात येईल असे लेखी स्वरूपात आश्वासन दिले आहे। तेव्हा मातंग समाजाच्या विविध मागण्या मान्य करण्यात आल्याने हे उपोषण सोडण्यात आले। मानवहित लोकशाही पक्षाचे अध्यक्ष बाबासाहेब कांबळे व गावातील सर्व लोकांनी आभार मानले। वृत्तसंकलन विभाग, ॲक्टिव न्यूज, बीड।